श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या भाग्याने मिळाला आहे त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका आज हा व्हिडिओ तुम्ही फक्त दहा मिनिटे ऐका तुम्हाला जर स्वामीवर विश्वास नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही सोडून जाऊ शकता तुम्हाला जर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक स्वप्न पूर्ण करायचे असेल तरच हा व्हिडिओ तुम्ही शंभर टक्के ऐकाल कारण तुमचे नशीब कायमचे बदलणार आहे तुमच्या नशिबात हा एक मंत्र स्वामीचा आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला मिळाला आहे त्यामुळे हा आशीर्वाद घ्यायचा की नाही हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे हा मंत्र खूपच प्रभावशाली आहे हा मंत्र तुमचे सर्व इच्छा पूर्ण करणारा आहे या मंत्राने स्वामीच्या अनेक भक्तांच्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत अनेकांना नोकऱ्या लागल्या आहेत अनेकांचे आरोग्यविषयक समस्या दूर झाल्या आहेत अनेकांचे घरासंबंधित प्रश्न सुटले आहेत अनेकांच्या डोक्यावरील कर्जाचा डोंगर कमी झाला आहे कित्येक लोकांच्या पैशाच्या समस्या सुटल्या आहेत जो भक्त पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने स्वामीचे नामस्मरण करतो त्यांच्या नामाचा जप करतो त्यांचे मंत्र ऐकतो त्यांची सर्व स्वप्नेही पूर्ण होतातच कारण जो स्वामीवर विश्वास ठेवतो हो त्याचा स्वामी नक्की उद्धार करतात कारण ज्या दिवशी स्वामींनी तुमचा हात धरला त्या दिवसापासून तुम्हाला कोणाचे पाय धरण्याची वेळच येणार नाही कारण स्वामी हे पूर्ण ब्रह्मांडाचे नायक आहेत आणि तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी पूर्ण ब्रह्मांडाची शक्ती प्रयत्न करत असते त्यामुळे तुमच्या नशिबाचे दार आज उघडणार आहे आज हा एक मंत्र तुम्ही पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने आणि विश्वासाने ऐका तुम्हाला कोणापुढे हात पसरण्याची वेळ येणार नाही हा मंत्र तुम्हाला धनाची प्राप्ती करून देणारा मंत्र आहे या कलियुगात ज्याच्याकडे पैसा आहे धन आहे त्यालाच किंमत आहे ज्याच्याकडे पैसा नाही त्याला या जगात काहीच किंमत नाही मग तो कितीही शहाणा असला तरी त्यामुळे या कलियुगात आपली प्रतिष्ठा मान सन्मान हवा असेल तर पैशाची अत्यंत गरज आहे त्यामुळे हा एक मंत्र पूर्ण ऐका आणि तुमचे सर्व स्वप्ने पूर्ण करा हा मंत्र दुःखाचे निवारण करणारा आहे व अशक्य गोष्टीही शक्य करणारे आहे कारण स्वामींनी आपल्या अभयवचनात सांगितले आहे की जो माझे स्मरण करेल माझ्या नामाचा जप करेल माझ्यावर जो भक्त विश्वास ठेवेल त्याचे अशक्य असलेले सर्व कामे मी मार्गी लावीन आणि त्यांचे रक्षण करेन आणि याचा अनुभव आणि स्वामीच्या अनेक लाखो करोडो भक्तांना आला आहे आणि त्याचे अनेक अनुभवसुद्धा आहेत जर तुम्हालाही स्वामीचा साक्षात अनुभव किंवा दृष्टांत अनुभवायचा असेल तर हा मंत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये फक्त लावून ठेवा आणि चमत्कार बघा स्वामी तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने नक्की दृष्टांत देतील आणि तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करतील फक्त स्वामीवर विश्वास ठेवून हा एक मंत्र ऐकायला सुरुवात करा हा मंत्र म्हणजे साक्षात संजीवनी आहे ज्याची तुम्ही इतकी दिवस वाट पाहत होतात हा मंत्र तुमच्या नशिबाने तुमच्या समोर आला आहे कारण हे तुमचे भाग्य बदलण्याचे संकेत आहेत त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका नाहीतर तुम्हाला पश्चाताप करत बसावे लागेल कारण चांगले नशीब फक्त एकदाच दार ठोटावत असते ते जर तुम्ही उघडलात तर तुमच्या एवढा भाग्यवान जगात कोणी नसेल जर तुम्ही याकडे दुर्लक्ष केला तर मग तुमच्या एवढा अभागी कोणीच नाही तुमची अवस्था दैव येते द्यायला पण झोळी नाही घ्यायला अशी होईल तुमचे नशीब तुमचे दार ठोठावत आहे त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका स्वामीवर विश्वास ठेवून नशिबाचे दार उघडा आणि तुमची झोळी भरून घ्या जेव्हा स्वामी तुम्हाला आशीर्वाद द्यायला तुमच्यासमोर उभे राहतात तेव्हा तुम्हाला आयुष्यभर काहीही मागण्याची वेळच येणार नाही त्यामुळे भक्तांनो अधिक उशीर न करता हा एक मंत्र तुमच्या घरात लावा स्वामी तुमच्या घरात येऊ इच्छित आहेत त्यांचे मोकळ्या मनाने स्वागत करा आणि तुमची झोळी भरून घ्या तर मंडळी तो शक्तिशाली आणि अत्यंत प्रभावशाली मंत्र काही असा आहे ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः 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 वपन प्रदाताय श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री सर्वस्वन प्रदाताय स्वामी समर्था नमो नमः श्री नम श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री श्री स्वामी समर्था नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय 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 नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः स्वपन प्रदाताय श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री ओस्वन प्रदाताय स्वामी समर्था नमो नमः ओम श्री ओस्वन प्रदाताय स्वामी समर्था नमो नमः ओम श्री सर्वस्वन प्रदाताय स्वामी समर्था नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय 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 स्वामी समर्थाय नमो नमः स्वपन प्रदाताय श्री स्वामी समर्था नमो नमः ओम श्री ओस्वपन प्रदाताय स्वामी समर्था नमो नमः ओम श्री ओस्वन प्रदाताय स्वामी समर्था नमो नमः ओम श्री सर्वस्वन प्रदाताय स्वामी समर्था नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय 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 नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री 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 स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः वपन प्रदाताय श्री स्वामी समर्था नमो नमः श्री ओस्वन प्रदाताय स्वामी समर्था नमो नमः श्री ओस्वपन प्रदाताय स्वामी समर्था नमो नमः ओम श्री सर्वस्वन प्रदाताय स्वामी समर्था नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वस्वप्न प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वस्वप्नप्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः